Good afternoon, students. Now today we are going to discuss the classification of proteins. In earlier lecture we have discussed about the amino acids. Okay, the classification, their role, their structure, all these things we have discussed. Now the classification of proteins. Okay, so proteins, they are the polymers. They are specifically polypeptide formed from the sequence of amino acids. Okay, so these are the proteins, are the polymers of amino acids. Proteins are the polymers of amino acids. Amino acids. Okay, it is formed by the polypeptide sequence, specifically the polypeptide bonds. Polypeptide bonds. म्हणजे या ठिकाणी अमिनो ऍसिड एकमेकाला त्या ठिकाणी जॉईन होतात पॉलीपेप्टाइड बॉन्डने. ओके, आणि हे जे पॉलिमर आहे, पॉलिमर म्हणजे व्हेन देर इज देर आर सम युनिट्स दे आर जॉईन, दे आर रिपीटेडली जॉईन विथ इच अदर, देन इट इज नोन एज अ पॉलिमर. ओके, तर या ठिकाणी मग ते पॉली जे अमिनो ऍसिड आहेत ते स्मॉल युनिट जे आहेत ते दे आर द बिल्डिंग ब्लॉक्स, दे आर द अमिनो ऍसिड, अँड दिस अमिनो ऍसिड दे आर युनाइट विथ वन अनदर बाय मीन्स ऑफ द पॉलीपेप्टाइड बॉन्ड. सो बाय मीन्स ऑफ द पॉलीपेप्टाइड बॉन्ड अमिनो ऍसिड जॉईन विथ इच अदर अँड दे फॉर्म अ पॉलिमर, अँड दिस पॉलिमर इज नोन एज द प्रोटीन. ओके, so when two amino acids they join together they lose a water molecule. Okay, mera ta amino acid ke structure ka hai pa, C H then R C O O H. okay, C O O H and here N H 2. okay, then second here also N H H NH2. okay, C H R C O O H. so OH of this amino acid and hydrogen of this amino acid. okay, it releases as a water molecule H2O. okay, and it produces ata idha water molecule apan ha kadun tako. okay, it produces a bond which combinedly join with the nitrogen and carbonyl group of the one amino acid and ammonia group of another amino acid. so this bond is known, it is the covalent bond, it is known as polypeptide bond. so this polypeptide bond, it is formed by losing the water molecule by union of the two amino acids. okay, दोन अमिनो ऍसिड एकमेकाशी युनाइट होताना इट रिलीजेस द वॉटर मॉलिक्यूल अँड इट प्रोड्युसेस अ पॉलीपेप्टाइड बॉन्ड. ओके, सो बेस्ड ऑन द स्ट्रक्चर ऑफ द प्रोटीन दे आर क्लासिफाइड एज, ओके, दे आर क्लासिफाइड एज द प्राइमरी प्रोटीन्स, द सेकंडरी प्रोटीन्स, देन टर्शियरी प्रोटीन्स and then quaternary proteins. okay, they are classified as primary proteins, secondary proteins, tertiary proteins and quaternary proteins. okay, so there are four groups, 1, 2, 3 and 4. So four groups of the proteins: primary protein, secondary protein, tertiary protein and quaternary proteins. Okay, so first of all the primary proteins. Okay, so first of all the primary proteins. First
first of all the primary proteins. So the primary proteins, they are the linear sequence of amino acids. They are the linear sequence of amino acids. Linear sequence of amino acids in the polypeptide chain. In the polypeptide chain. Okay. म्हणजे या ठिकाणी काय असतं अमिनो ऍसिड दे आर जॉईन विथ इच अदर इन अ लिनियर मॅनर ओके दे आर नो ब्रांचेस अँड सो दॅट पॉलीपेप्टाइड चेन इट इज नोन एज द प्रायमरी प्रोटीन्स ओके सो अमिनो ऍसिड्स दे जॉईन टुगेदर बाय अ कोव्हॅलंट बॉन्ड हा कोव्हॅलंट बॉन्ड ओके अँड दिस कोव्हॅलंट बॉन्ड इज नोन एज द पॉलीपेप्टाइड बॉन्ड ओके इट इज नोन एज द पेप्टाइड बॉन्ड ओके इट इज नोन एज पेप्टाइड बॉन्ड So such polypeptide bonds when there are polypeptide kya ho manaycha when there are the number of amino acids they are joined that is known as the polypeptide now it is the when there is a single it is the peptide bond okay so amino acids they are joined together by a covalent bond and that is known as the peptide bond okay so this polypeptide chain okay so suppose it is the amino acid So these are the different amino acids. They are joined together by means of the polypeptide bond. Okay, by means of the peptide bonds. Okay, these amino acids they join with each other by means of the peptide bond. So it is known as the polypeptide chain. It is known as the polypeptide chain. Okay, polypeptide chain. So these primary proteins, they are the linear sequence of amino acids. Okay, they are the linear sequence of the amino acids. So they have the C terminus and the N terminus. So C terminus means what? Suppose at this end there is the NH2. So it is known as the N terminus. Okay, मतलब last amino acid जो आए, the last amino acid it has the NH2 group at this side. So it is N terminus. And suppose this group, this amino acid, it has the COOH group at this side, so it is known as the C terminus. It is known as C terminus. Okay. So amino acid chain or the primary proteins, they have the two ends, that is N terminus and the C terminus. Okay. So it is the primary structure. Then next, that is the secondary structure. Okay. Secondary structure. Secondary structure of protein. Secondary structure of proteins. Okay. So they are highly regular substructures. Okay. They are highly regular substructures. They are highly regular substructures. Highly regular substructures. So there are two main types of the secondary structures. Okay. So there are two types of the secondary structure. Two types of secondary structures. There are two types of the secondary structure. And these two main types of the secondary structure, they may be the alpha. Number one, that is the alpha helix. And second one, that is the beta helix. Okay, alpha helix and beta helix. So these are the beta helix, or these are known as beta sheet or beta strand. Beta strand. Okay, so there are these two types. Okay, so these two structures they were suggested by the scientist Linnaeus Pauling. Linnaeus Pauling in 1951 he suggested these two structures of the secondary protein okay so these two structures they are defined by means of the patterns of the hydrogen bond म्हणजे alpha helix and beta helix एकमेकापासून वेगळे कसे it is according to the hydrogen bonds okay so as per the hydrogen bond
or the pattern of hydrogen bond. Pattern of hydrogen bond. There are the two types of the secondary protein, that is alpha helix and the beta helix. Okay. The pattern of the hydrogen bond between the main chain of polypeptide groups. So both alpha helix and beta helix, they represent the way of saturating all the hydrogen bond donors and acceptors in the polypeptide bond. म्हणजे या ठिकाणी डोनर कोण असतो, हायड्रोजन डोनर कोण असतो, इट इज द अमोनिया ग्रुप. एक्सेप्टर कोण असतो, COOH ग्रुप. ओके सॉरी अमोनिया हे COOH ग्रुप जो असतो, तर तो जो असतो तो इट इज द हायड्रोजन एक्सेप्टर. ओके COOH दिस ग्रुप इन द चेन, इट इज द हायड्रोजन एक्सेप्टर. Hydrogen acceptor and NH2 group, it is the hydrogen donor. It is the hydrogen donor. Okay. So this is a way of saturating all these hydrogen bond. Hey, donor and acceptor. Hey, ek mekanche yancha saturation kasha paddhatine zalele. Ke bonding kasha paddhatine tyanche arrangement zaleli ahe. Tyachyavar ya tikani kay hota? It may be the alpha helix or it may be the beta helix. Okay, so first of all, we will discuss about the alpha helix. Okay. Alpha helix. So the alpha helix, it involves the regular spaced hydrogen bond. Okay. It involves the regular spaced hydrogen bonds. It has a regularly spaced hydrogen bonds between the amino acids along the chain. म्हणजे या ठिकाणी संपूर्ण चेन वर त्या ठिकाणी हायड्रोजन बॉन्ड चा त्या ठिकाणी अरेंजमेंट कशी झालेली आहे, तर या ठिकाणी त्याच्यावर त्या ठिकाणी हे अल्फा हेलिक्स त्या ठिकाणी डिपेंड आहे. So the amide hydrogen means NH2 and the carboxyl oxygen, that is COOH. Okay, means NH2 group, amide group. Okay, so ye amide hydrogen and COOH. हाँ याद करने COOH. तो याद करने this carboxyl oxygen. So amide hydrogen and carboxyl oxygen. Okay. So या ठिकाणी यांच्या मध्ये जो पॉलीपेप्टाइड बॉन्ड त्या ठिकाणी तयार होतो. तर या ठिकाणी वन इज द हायड्रोजन बॉन्ड डोनर एंड वन इज द एक्सेप्टर. ओके. सो दिस बॉन्ड रिप्रेझेंट्स इन द अल्फा हेलिक्स. ओके. इट इज जनरली राइट हँडेड. आता या ठिकाणी ते स्ट्रक्चर काढू आपण इथे पहा. यस. Then oxygen, then double bond C, you see, then N, H, 1, 2, 3, 4, 5, then O, double bond. तर या ठिकाणी मग हे जे आहे, तर या ठिकाणी इट इज द स्ट्रक्चर ऑफ स्पेसिंग ऑफ द हायड्रोजन बॉन्ड. तर याच्यामध्ये मग हा जो ओ आहे, इट इज द हायड्रोजन ऍक्सेप्टर. हायड्रोजन बॉन्ड ऍक्सेप्टर. हा हायड्रोजन बॉन्ड काय करतो, ऍक्सेप्ट करतो. हायड्रोजन बॉन्ड ऍक्सेप्ट करतो. आणि या ठिकाणी हा जो एच आहे, इट इज हायड्रोजन बॉन्ड डोनर. ओके. तर या ठिकाणी हा हायड्रोजन बॉन्ड डोनर. तर या ठिकाणी असे दोन प्रकार आहेत. तर त्या ठिकाणी हे स्पेसिंग त्या ठिकाणी या ठिकाणी झालेली असते. ओके. अँड इट इज द पॉलीपेप्टाइड बॉन्ड. इट इज द पेप्टाइड बॉन्ड. तर या ठिकाणी ह्या पद्धतीने हे स्पेसिंग झालेली असते दोन अमिनो ऍसिडची. ओके. त्याच्यामध्ये एक COOH करता हायड्रोजन ऍक्सेप्टर, हायड्रोजन बॉन्ड
ऍक्सेप्टर असतो ना हायड्रोजन बॉन्ड डोनर, म्हणजे ज्या वेळेस त्या ठिकाणी यांचे अरेंजमेंट कसे असते, अल्फा हेलिक्सची इट इज राईट हँडेड, म्हणजे या ठिकाणी राईट हँडेड अशी या ठिकाणी ही चेन जी आहे तर त्या ठिकाणी असते. ओके, तर या ठिकाणी याला दाखवताना कसं दाखवतात पहा, सो इट इज द अल्फा हेलिक्स, सो दिस अल्फा हेलिक्स इट इज राईट हँडेड. ओके, इट इज राईट हँडेड वेन द चेन इज फॉलोड फ्रॉम द अमिनो टू कार्बोक्सिल डायरेक्शन, म्हणजे अमिनो ग्रुप पासून कार्बोक्सिल ग्रुप कडे आपण जर आपण मूव केलं तर या ठिकाणी हे राईट हँडेड हेलिक्स त्या ठिकाणी आपल्याला दिसत. ओके, हेलिक्स म्हणजे असं कॉइल स्ट्रक्चर, तर हे हेलिक्स आपल्याला कसं दिसतं, राईट हँडेड. ओके, राईट हँडेड स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी दिसतं. तर या ठिकाणी अमिनो ग्रुप टू कार्बोक्सिल ग्रुप आपण डायरेक्शन त्या ठिकाणी मूव केली तर त्या ठिकाणी राईट हँडेड स्ट्रक्चर आपल्याला दिसतं. अँड देअर इज 3.6 अमिनो ऍसिड पर टर्न, म्हणजे प्रत्येक हा जो एक टर्न आहे हा, तर प्रत्येक एका टर्नला 3. या ठिकाणी प्रत्येक टर्नला 3.6 अमिनो ऍसिड. आता 3.6 म्हणजे काय, तीन कम्प्लीट अमिनो ऍसिड आणि चौथा अमिनो ऍसिडचा सहावा भाग. सहावा भाग म्हणजे जर त्याचे 10 भाग केले तर 6 भाग त्याच्यामध्ये सहावा भागापर्यंत भाग येईल इतका भाग. मग त्या ठिकाणी 3.6 अमिनो ऍसिड दे आर पर टर्न, प्रत्येक एका हेलिक्सच्या एका टर्नला 3.6 म्हणजे या ठिकाणी हा जो टर्न, तर या ठिकाणी ह्या टर्नला प्रत्येक टर्नला 3.6 अमिनो ऍसिड येतात. सो इट इज द अल्फा हेलिक्स. ओके, आता या ठिकाणी बीटा हेलिक्स, बीटा हेलिक्स किंवा बीटा प्लीटेड स्टील शीट असं पण त्या ठिकाणी म्हणतात, बीटा प्लीटेड शीट. आता बीटा प्लीटेड शीट जर पाहिलं तर इट इन्वॉल्व द हायड्रोजन बॉन्डिंग बिटवीन बॅकबोन रेसिड्यूज इन द ऍडजेसंट चेन, म्हणजे ऍडजेसंट चेन जी असते तर त्याच्याशी त्या ठिकाणी त्याची बॉन्डिंग असते. ओके, म्हणून या ठिकाणी याचं स्ट्रक्चर कसं असतं पहा, हायड्रोजन बॉन्डिंग बिटवीन बॅकबोन रेसिड्यूज इन द ऍडजेसंट चेन, द हायड्रोजन बॉन्डिंग बिटवीन द अमिनो ऍसिड ऑफ अमिनो ऍसिड्स ऑफ ऍडजेसंट चेन. या ठिकाणी ही या दोन एकमेकांच्या ऍडजेसंट चेन आहे तर यांची बॉन्डिंग कशी असते, हायड्रोजन बॉन्ड त्याच चेन मधल्या, जसं अल्फा हेलिक्स मध्ये त्याच चेन मधल्या त्याच चेन मध्ये कार्बोक्सिल ग्रुप आणि अमोनो ग्रुप यांच्याशी त्या ठिकाणी आपसामध्येच बॉन्डिंग असते. ओके, बीटा प्लीटेड शीट मध्ये काय असते, ही बॉन्डिंग शेजारच्या चेन बरोबर असते. ओके, शेजारच्या चेन बरोबर. सो बीटा शीट इट कॅन बी आयदर पॅरलल चेन पॉइंट इन द सेम डायरेक्शन ऑर इन अँटी पॅरल मॅनर, म्हणजे या ठिकाणी हे जे चेन आहे या ठिकाणी अमिनो ऍसिडच्या, तर या ठिकाणी एक तर पॅरल मॅनरने असतात किंवा अँटी पॅरल मॅनरने असतात विथ रिस्पेक्ट टू अमिनो कार्बोक्सिल ग्रुप. म्हणजे जर समजा पॅरल असेल तर याला याचा पण एन एच टू ग्रुप असेल आणि याचा पण एन एच टू ग्रुप असेल. ओके, आणि जर अँटी पॅरल असेल तर एकाचा अमिनो ग्रुप आणि दुसऱ्या चेनचा सी ओ एच ग्रुप, तर असे हे अँटी पॅरल असू शकतात. ओके, म्हणजे पॅरल पण असू शकतात, अँटी पॅरल पण असू शकतात.
तर अशा पद्धतीने यांची अरेंजमेंट जी आहे तर ती या ठिकाणी सी टर्मिनस टू एन टर्मिनस झालेली असते. वेअर अमिनो टू कार्बोक्सिल डायरेक्शन ऑफ द ऍडजसंट चेन पॉइंट इन द सेम डायरेक्शन ऑर इट मे बी द इन द अपोजिट डायरेक्शन. ओके, म्हणजे अमिनो अमिनो ग्रुप साईडला सी ओ एच सी ओ एच साईडला, किंवा इथं दाखवले तसं अमिनो ग्रुप सी ओ एच पहिल्यांदा दाखवलं तसं अमिनो अमिनो ग्रुप शेजारी इथं सी ओ एच सी ओ एच ग्रुप शेजारी, किंवा ते पॅरलल मॅनर. आणि या ठिकाणी हे जर दाखवलं तर या ठिकाणी हे काय अँटी पॅरलल मॅनर, म्हणजे एका चेनचा अमिनो ग्रुप आणि एका चेनचा सी ओ एच ग्रुप, आणि ऍडजसंट ग्रुपचे अमिनो ऍसिड्स एकमेकाशी हायड्रोजन बॉन्डिंग करतात आणि त्याच्यामुळे हे असं रेग्युलर स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार होतं. ओके, बीटाप्लिकेट शीट. ओके, देन नेक्स्ट टर्शरी स्ट्रक्चर. आता सेकंडरी स्ट्रक्चर झालं, आता हे टर्शरी प्रायमरी झालं, सेकंडरी मध्ये अल्फा हेलिक्स बीटा हेलिक्स झालं, आता टर्शरी स्ट्रक्चर. टर्शरी स्ट्रक्चर. ओके, टर्शरी स्ट्रक्चर इट इज अ थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर, म्हणजे या ठिकाणी थ्री डायमेन्शनल म्हणजे तीन बाजूने व्ह्यू ज्याचा येतो त्याला थ्री डायमेन्शनल, म्हणजे फक्त प्लेन असं जर स्ट्रक्चर असेल तर एक दोन साईड त्या ठिकाणी त्याला येतात, पण जेव्हा तीन त्या ठिकाणी बाजू येतात तर त्या ठिकाणी म्हणजे तिन्ही बाजूने आपण त्याला व्ह्यू जेव्हा येतो बॉलसारखा समजा तर थ्री डायमेन्शनल व्ह्यू त्या ठिकाणी त्याला आपण म्हणतो. सो इट इज अ थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ द मोनोमेरिक ऑर मल्टीमेरिक प्रोटीन. इट इज द थ्री डायमेन्शनल It is a three-dimensional structure of monomeric means single chain or multimeric protein molecule. Multimeric means many chains. Multimeric protein molecule. एकच चेन असू शकते मोनोमेरिक किंवा मेनी चेन्स असू शकतात मल्टीमेरिक प्रोटीन. ओके, त्याचं थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर जे असतं त्याच्यामध्ये द अल्फा हेलिक्स आणि बीटा प्लिकेट शीट्स दे आर फोल्डेड इन टू द कॉम्पॅक्ट ग्लोब्युलर स्ट्रक्चर, म्हणजे अल्फा हेलिक्स पण आणि बीटा प्लिकेट शीट पण तर ते एकमेकाशी या ठिकाणी ग्लोब्युलर कॉम्पॅक्ट ग्लोब्युलर स्ट्रक्चरच्या फॉर्ममध्ये म्हणजे बॉल लाईक स्ट्रक्चर त्या ठिकाणी ते तयार करतात. ओके, आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक हायड्रोफोबिक इंटरॅक्शन्स असतात, नॉन स्पेसिफिक हायड्रोफोबिक इंटरॅक्शन्स. त्याच्यामुळे हे स्ट्रक्चर स्टेबल केव्हा होतं, द स्ट्रक्चर इज स्टेबल वेन द पार्ट ऑफ द प्रोटीन्स दे आर लॉक्ड इन टू द स्पेसिस इन द स्पेसिफिक स्पेसेस. आता या ठिकाणी पहा याचं स्ट्रक्चर कसं येतं पहा, आता ओके, आता या ठिकाणी याला डबल करायचं. सॉल्ट ब्रिजेस त्या ठिकाणी तयार होतात किंवा या ठिकाणी सल्फर बॉन्ड्स वगैरे तयार होतात. ओके,
तर या ठिकाणी ज्यावेळेस असे सल्फर प्लांट किंवा या ठिकाणी सॉल्ट ब्रिजेस ओके किंवा हायड्रोजन बॉन्ड्स या ठिकाणी तिथे तयार होतात, देन इट बिकम टाईटली पॅक. ओके, देन इट बिकम टाईटली पॅक, त्यानंतर ते टाईटली पॅक होतात आणि मग या ठिकाणी साईड चेन्स आणि डायसल्फाइड बॉन्ड्स हे सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी असं कॉम्पॅक्ट न्यूक्लियर स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार होतं. सो इट इज नोन ॲज अ टर्शरी स्ट्रक्चर. ओके, याच्यामध्ये हे अल्फा हेलिक्स आणि बीटा हेलिक्स जे आहे ते कॉम्पॅक्टली येऊन कॉम्पॅक्टली अरेंज होऊन त्या ठिकाणी इट प्रोड्युसेस द ग्लोब्युलर स्ट्रक्चर. ओके, अँड इट बिकम स्टेबल वेन इट प्रोड्युसेस द बॉन्ड्स, दॅट इज सॉल्ट ब्रिजेस और सल्फर सल्फर बॉन्ड्स और हायड्रोजन हायड्रोजन बॉन्ड्स असे जेव्हा तयार होतात यांच्यामध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी असे बॉन्ड्स जेव्हा तयार होतात त्यावेळेस हे स्टेबल स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार होतं आणि ग्लोब्युलर फॉर्म त्या ठिकाणी येतो. देन क्वार्टरनरी स्ट्रक्चर, फोर्थ वन, क्वार्टरनरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन. ओके, सो इट इज अ थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर. हा सुद्धा काय, थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ अ मल्टी सब युनिट प्रोटीन्स, म्हणजे याच्यामध्ये अनेक चेन्स त्या ठिकाणी सब युनिट्स असतात. ओके, अँड दिस सब युनिट्स दे आर फिट टुगेदर, मल्टी सब युनिट्स. ओके, दिस फिट टुगेदर. मल्टी सब युनिट्स फिट टुगेदर. ओके, सो quaternary structure is stabilized by the some non-covalent interaction and disulfide bonds. जसे आपण आता टर्शरी मध्ये पाहिले की डायसल्फाइड बॉन्ड्स किंवा सॉल्ट ब्रिजेस वगैरे तयार होतात, तसे याच्यामध्ये सुद्धा असे नॉन कोवॅलंट इंटरॅक्शन बॉन्ड्स त्या ठिकाणी हायड्रोजन बॉन्ड डायसल्फाइड बॉन्ड्स वगैरे तयार होतात. ओके, सो कॉम्प्लेक्सेस ऑफ टू ऑर मोर पॉलीपेप्टाइड्स दे आर कॉल्ड एज द मल्टीमर. ओके, सो कॉम्प्लेक्सेस ऑफ complexes of two or more polypeptide chains are called as multimers. Okay, दोन पेक्षा अधिक जर या ठिकाणी पॉलीपेप्टाइड चेन एकत्र येऊन त्या ठिकाणी तयार होत असेल तर त्याला मल्टीमर्स असं या ठिकाणी म्हणलं जातं. तर या ठिकाणी मग ते डिनोट कसं केलं जातं, तर हाऊ मेनी सब युनिट्स दे आर इन्वॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ दॅट क्वार्टरनरी स्ट्रक्चर, मग किती या ठिकाणी अकॉर्डिंग टू दॅट इट मे बी द डायमर. डायमर मीन्स देअर आर टू सब युनिट्स. ओके, देन ट्रायमर, थ्री सब युनिट्स. टेट्रामर मीन्स फोर सब युनिट्स. ओके, पेंटॅमर्स किंवा सो ऑन. ओके, पेंटॅमर, हेक्झामर, हेप्टॅमर हे या ठिकाणी त्याच्यानुसार. मग या ठिकाणी याच्यामध्ये या ठिकाणी जर सिमिलर युनिट्स असतील तर होमो, सपोज आता टेट्रामर आपण गृहित धरू, फॉर एक्झाम्पल होमो टेट्रामर किंवा होमो ट्रायमर, आणि जर डिफरंट युनिट असतील तर दॅट इज हेट्रो टेट्रामर किंवा पेंटॅमर किंवा हेक्झामर जे काही असेल. ओके, तर या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी हे युनिट्स त्या ठिकाणी असतात. सो इट इज अ क्वार्टरनरी स्ट्रक्चर. ओके, इट इज ऑल्सो ग्लोब्युलर स्ट्रक्चर. त्यानंतर आता या ठिकाणी फंक्शन्स ऑफ प्रोटीन. Functions of proteins. The proteins they perform the number of functions. Okay, that functions, the first one that is the structural protein. First function that is structural protein. The structural protein madhe baghitla. There are several proteins, they are act as a building material of the
सेल एंड टिश्यू, ओके, दे आर द बिल्डिंग मटेरियल ऑफ सेल एंड टिश्यूज, ओके. द प्रोटीन, दिस प्रोटीन्स दे आर कॉल्ड एज द स्ट्रक्चरल प्रोटीन्स, कॉल्ड एज structural proteins. Okay, these are essential for the protection, growth, repair and reproduction. These are essential or necessary for protection, growth. प्लांटला स्वतःचं प्रोटेक्टिव्ह सिस्टीम तयार करण्यासाठी, प्रोटेक्शन तर काम त्या ठिकाणच्यासाठी लागणार आहे, ग्रोथसाठी लागणार आहे, रिपेअर अँड रिप्रोडक्शन, ओके. सो दीज आर द स्ट्रक्चरल प्रोटीन्स. देन सेकंड, फंक्शनल प्रोटीन्स. फंक्शनल प्रोटीन्स, the certain proteins they form the enzymes, okay, some form the coenzymes and the hormones, okay, so they regulate the metabolic functions, okay, the enzymes, coenzymes and the hormones, these are the functional proteins. Okay, they are essential for, to regulate the essential for metabolism. Plant मध्ये metabolism होण्यासाठी किंवा organism मध्ये metabolic processes व्यवस्थित होण्यासाठी enzyme, coenzyme आणि hormones ची गरज असते. Then third, protein as a fuel. जनरली आपण पाहतो बॉडीमध्ये फ्युएल म्हणून कोण काम करतं, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स, बट वेन द कार्बोहायड्रेट्स अँड फॅट्स नॉट अवेलेबल, द प्रोटीन इट ऍक्ट ॲज अ फ्युएल टू सप्लाय द एनर्जी, ओके, इट इज यूज टू सप्लाय द एनर्जी इन अब्सेन्स ऑफ कार्ब्स अँड फॅट्स, ओके, फॅट्स आणि कार्ब यांच्या ऍब्सेन्समध्ये एनर्जी सप्लाय करायचं काम करतो. देन प्रोटीन्स इन ट्रान्सपोर्ट, नेक्स्ट फंक्शन, प्रोटीन्स इन ट्रान्सपोर्ट. सो मेनी प्रोटीन्स सर्व ॲज अ फिजिकल कॅरियर ऑफ फंक्शनली इम्पॉर्टंट स्मॉलर मॉलिक्युल, दे आर फिजिकली carrier of small molecules across the membrane, okay, in the cell membrane or across the membrane, okay. Across the membrane. Okay. Then next, protective function. Protective function. So protective function means some proteins they act as antibodies. Okay. So they act as a protective proteins. They defend the organism against the foreign material entering in the body. Okay. So antibodies. They defend body against foreign pathogenic organism. Okay, so they perform the protective function.
function. Then next function, contractile protein. Contractile protein. So contractile protein means the actin protein or the myosin protein. It makes the muscle fiber contract to bring about the locomotion. Okay. So actin, myosin, these are the muscle, these are proteins of muscle fibers. Make them able contract for locomotion. म्हणजे जर मसल्स कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स नाही झाले तर लोकोमोशनच त्या ठिकाणी होणार नाही. ओके, सो द फायबर्स द कॉन्ट्रॅक्ट टू ब्रिंग अबाउट द लोकोमोशन. देन स्टोरेज प्रोटीन. स्टोरेज प्रोटीन, सो स्टोरेज प्रोटीन सच एज केसिन. ओके, दे फॉर्म द मिल्क प्रोटीन. Casein form milk protein. Albumin form egg white. Albumin form egg white. Okay, gluten form the wheat seed. So these are the various storage proteins which are present in the organism. Then receptor protein. Receptor protein. So the proteins will act as a receptor molecule of the hormone molecules. Okay. So proteins act as receptor hormone molecule bind to the receptor. Bind to the receptor to produce their effect in cell. In the cells. Okay. Then proteins as a toxin. Okay. So many toxins of the animals, they are protein. Many toxins of animals are protein in nature. Okay. And regulation of gene action. Next function. Okay. So DNA, it has the information. Okay, so that is regular, that is expressed in the form of protein. म्हणजे डी एन ए पासून इन्फॉर्मेशन पासून जे प्रोटीन्स तयार होतात त्याच्यावर, त्याच्यामुळे या ठिकाणी सगळे एक्सप्रेशन्स जे आहेत ऑर्गॅनिझमचे ते अवलंबून असतात. किंवा मग रेग्युलेशन ऑफ जीन टेक्स प्लेस विथ द रिप्रेसर प्रोटीन. By repressor protein. Okay. So these are the various functions of the proteins. Structural protein, functional protein, proteins as a fuel, proteins in transport,
productive function, contractile proteins, forage proteins, receptor molecules, proteins as autophagins, and regulation of gene action. So these are the various functions. Apan aaj kya paila? Protein, then the classification, primary, secondary, tertiary and the quaternary. Functions of the proteins. I hope you got the point. This chapter is finished.